नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? SB किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आषाढ पार्टी तर आपण सगळेच करतो, म्हणजेच आषाढ स्पेशल पार्टी नॉनव्हेजची पार्टी असते तर आपण सगळे करतो. पण बॅचलर मुला-मुलींसाठी ही पार्टी करणं किंवा हे आषाढ स्पेशल पार्ट्या करणं थोडंसं अवघड जातं. कारण हे शहरात राहायला गेलेले असतात, शिक्षणासाठी फॅमिलीपासून दूर राहतात किंवा हॉस्टेलवरती राहतात, रूम करून राहतात. तर यांच्याकडे थोडीशीच भांडे असतात किंवा पुरेशी भांडे पण नसतात आणि मिक्सर नसतो. तर यामुळे हे मुलं-मुली चिकनची किंवा मटनची अशी नॉनव्हेज पार्टी करू शकत नाहीत किंवा आषाढ पार्टी करू शकत नाहीत. त्यामुळे मी हा आजचा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही आहे बॅचलर चिकनची रेसिपी. मुद्दाम मी याला बॅचलर चिकन असं नाव दिलेलं आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी तुम्हाला खूप आवडेल आणि विशेष म्हणजे हे चिकन बनवताना पसाराही होत नाही आणि जास्त भांड्यांची सुद्धा गरज लागत नाही आणि विशेष म्हणजे मिक्सरची सुद्धा गरज लागत नाही. 10 मिनिटाचं काम आणि अर्धा तासाचा आराम, ही अशी चिकनची रेसिपी आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशाच मस्त मस्त रेसिपीज, छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर बॅचलर चिकन बनवण्यासाठी आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर 4 मीडियम आकाराचे कांदे मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तर गोल्डन रंग येऊस्तोपर्यंत आपल्याला कांदा तळायचा आहे. छान कुरकुरीत कांदा करून घ्यायचा आहे. कांदा कुरकुरीत करून घेतलेला हा चिकनमध्ये घातला की चिकन खूपच छान होते. तर मीडियम फ्लेमवरती आपण आधी ह्या कांद्याला तळून घेतलं आणि असा गोल्डन रंग आला थोडासा की गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं अजून तळून घ्यायचा आहे आणि मग हा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता आपण हा कांदा काढून घेऊया. मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. तर इतपतच आपल्याला कांद्याला गोल्डन रंग येऊ द्यायचा आहे. बाकीचा पूर्णपणे कुरकुरीत कांदा होतो तो इथून पुढे. कारण कांदा जर तेलाच्या बाहेर काढून घेतला तरीसुद्धा या कांद्याची तळण्याची प्रोसेस चालूच राहते. तर हा कांदा आता आपण काढलेला आहे. तर जेव्हा आपण वापरायला घेतो म्हणजेच चिकनमध्ये घालायला घेतो तेव्हा छान कुरकुरीत होतो. तर हा कांदा असा काढून घेतलेला आहे आणि पसरवून ठेवायचा आहे. पसरवून ठेवल्यामुळे छान कुरकुरीत होतो. तर या चिकनमध्ये मी मॅरिनेट करण्यासाठी इथे मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 किलो चिकन आहे आणि आता 1 चमचा हळद घालायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर हा रस असा लिंबाचा पसरवून घालायचा आहे चिकनमध्ये आणि हे दही घातलेलं आहे मी. तर साधारणतः हे 150 ग्रॅम दही आहे आणि दही ताजं घ्या. ताजं दही घेतल्यामुळे आंबटपणा येत नाही चिकनला. आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि हा तळलेला कांदा तुम्ही बघू शकताय खूप मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तर सगळा कांदा मी इथे घातलेला आहे आणि इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर 4 लवंगा, 4 काळी मिरी आणि 1 चक्री फूल घेतलेलं आहे, 2 तमालपत्र घेतलेले आहेत आणि दालचिनी घेतलेली आहे 1 ते 1.5 इंच आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. आणि आता आपण पुदिन्याची पानं घालणार आहोत. तर 1 वाटी पुदिन्याची पानं घातलेली आहेत. तर पानं मी न चिरता 1 वाटी घेतलेली आहेत आणि 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि 4 मी हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत. तर यामध्ये आता आपण पावडरचे मसाले घालूया. तर मिरची पावडर घालायची आहे आपल्याला 1 चमचा आणि पोह्यांच्या चमच्याने घालायचा आहे. गरम मसाला 1 चमचा आणि चिकन मसाला घालायचा आहे आपल्याला इथे 1 चमचा. तर हे एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत. आता आपण याला मिक्स करून घेऊया. तर हे चिकन ज्या कढईमध्ये शिजवायचं आहे त्याच कढईमध्ये आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे असं या पद्धतीने. आणि कढई जरा थोडीशी जाड बुडाची घ्या म्हणजे कढईत चिकन हे तळाशी लागणार नाही. आणि कांदा तळून घेतलेलं तेल घालायचं आहे आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 पळी, 1 ते 1.5 टेबलस्पून इथे तेल घालायचं आहे. आणि आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. तर तेल आणि हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग हे चिकन आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर 1 ते 1.5 तास आपण हे चिकन असंच मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आणि जर तुम्ही रात्रभर हे चिकन मॅरिनेट करून ठेवणार असाल तर हे फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि आता आपण हे झाकण ठेवून हे मॅरिनेट करायला ठेवून दिलेलं आहे. 1 तासाभराने आपण हे चिकन तुम्ही बघू शकताय चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. मस्त असा सुगंध आत्ताच येतोय म्हणजे हे चिकन शिजवलं नाही आहे तोपर्यंतच कढई उघडली की
सुगंध येतोय. तर आता हे चिकन मी शिजायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती हे चिकन मी शिजवायला ठेवलेलं आहे. 1-5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे असंच. आणि याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि आता लो फ्लेमवरती फक्त 20 मिनिटासाठी हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे चिकन आपल्याला शिजवायचं आहे. तर खूप मस्त शिजतं हे चिकन आणि खूपच छान लागतं चवीला. तर तुम्ही बघू शकताय 15 मिनटं झालेले आहेत. तर 15 मिनटातच हे चिकन बऱ्यापैकी छान शिजलेलं आहे. तर आता आपण हे झाकण काढणार आहोत आणि झाकण काढून आपण हे चिकन असंच शिजवून घेणार आहोत 5 मिनिटांसाठी. तर खूपच मस्त हे चिकन शिजत आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय. याला थोडंसं मिक्स करायचं आहे. तर एक 10-5 मिनिटांनी याला चेक करत म्हणजेच मिक्स करत याला शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन छान शिजलेलं आहे. अजून 1-2-3 मिनटं आपण असं शिजवून घेणार आहोत. तर आणखी 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय चिकन खूप छान शिजलेलं आहे आणि खूपच मस्त सुगंध सुटलेला आहे आणि चिकन अजिबात कढईला लागलेलं नाही आहे. खूपच मस्त हे चिकन बनवून तयार होतं या पद्धतीने केलेलं. तर तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा. तर आहे ना 10 मिनिटाचं काम आणि अर्धा तासाचा आराम. विशेष म्हणजे हे बॅचलर चिकन बनवताना अजिबात पसारा होत नाही आणि भांडेसुद्धा जास्त पडत नाहीत. घासायला जास्त भांडे पडत नाहीत आणि विशेष म्हणजे मिक्सरसुद्धा लागत नाही. त्यामुळे प्रत्येक बॅचलर मुलं मुली ही रेसिपी करू शकतात, हे चिकन बनवू शकतात आणि इव्हनली फॅमिलीयरसुद्धा हे चिकन बनवू शकतात. खूपच सोपी आहे ही रेसिपी. खूपच भन्नाट चवीचं हे चिकन बनवून तयार होतं. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही ही रेसिपी कोणत्या भागातून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीज, छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत